नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे। महाराष्ट्र राज्याला अनेक थोर संत लाभलेले आहेत। त्यापैकी एक महान संत म्हणजे संत गाडगे महाराज। लोक त्यांना गाडगे बाबा म्हणून ओळखत असत। एक कीर्तनकार, संत आणि समाजसुधारक अशी त्यांची ओळख होती। राहणीमान अत्यंत गरीब, फाटके तुटके अंगावर कपडे, परंतु स्वच्छ असायचे। गाडगे महाराजांना सामाजिक न्याय, सुधारणा आणि स्वच्छता या विषयात जास्त आवड होती। ते सामाजिक न्याय देण्यासाठी विविध गावांना भटकत असत। त्यांचा देव म्हणजे अनाथ, अपंग, दरिद्री व दुःखी लोक, रंजल्या गांजल्यांची सेवा हीच बाबांची देवपूजा। संत गाडगे बाबांना गाडगे महाराज असेही म्हणत। अशा या महान संत गाडगे बाबांची ओळख आपण आज करून घेणार आहोत। ओळख करून घेताच आपण रंगोळी कशी काढली त्याकडे लक्ष देऊया। बघा कशा पद्धतीने पूर्ण चेहरा काढताना आधी कुठले शेड टाकले आहे। डार्क, लाईट, मीडियम शेड थ्रू आपण गाडगे बाबांचा चेहरा बनवतो आहे। गाडगे बाबांचा जन्म अत्यंत गरीब कुटुंबामध्ये झाला होता। त्यामुळे त्यांना लहानपणापासून गरिबीची जाणीव होती। त्यांच्या वडिलांचा अकाली मृत्यूमुळे गाडगे बाबांचे लहानपण मामाकडे गेले। आपल्या आईसोबत ते मामाकडे राहत असत। तिथे ते शेतात फार कष्ट करायचे। ते निरक्षर असले तरी त्यांना शिक्षणाचे महत्त्वाची जाण होती। संत गाडगे बाबा यांची स्वच्छता हा त्यांचा विशेष गुण होता। संत गाडगे बाबा एक महान बुद्धिजीवी व्यक्तिमत्व होते। त्यांचे एकमेव ध्येय लोकसेवा हे होते। त्यासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य सामाजिक प्रबोधनासाठी घालवले। संत गाडगे बाबा यांचे मूळ घरचे नाव डेबू होते, परंतु सर्वजण त्यांना गाडगे बाबा म्हणत असत। संत गाडगे महाराज यांचे संपूर्ण नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर असे होते। गाडगे बाबांचा जन्म 23 फेब्रुवारी 1876 रोजी अमरावती जिल्ह्यातील शेणगाव येथे झाला होता। ते जातीने परीट होते। 23 फेब्रुवारीला संत गाडगे बाबा यांची जयंती साजरी केली जाते व त्यांच्या वडिलांचे नाव झिंगराजी आणि आईचे नाव सखुबाई होते। कोणतेही काम मनापासून करण्याची गाडगे बाबांना सवय होती। काम करायचे ते अगदी नीटनेटके। आपला हात ज्याला लागेल ते सुंदर दिसले पाहिजे अशी त्यांची काम करण्याची पद्धत होती। गाडगे बाबांचा विवाह लहानपणीच झाला होता। सन 1892 मध्ये गाडगे बाबांचा विवाह अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील कमलापूर तरोडा या गावातील धनाजी खंडाळकर यांची कन्या गुंताबाई यांच्याशी झाला होता। त्यांना 4 मुली होत्या, पण ते संसारात फारसे रमले नाही। परंतु लवकरच ते विरक्तीच्या मार्गाकडे झुकू लागले। घरदार सोडून अवघ्या समाजाचा संसार सुधारण्यासाठी ते घराबाहेर पडले। अखेरीस त्यांनी संसाराचा त्याग केला आणि तीर्थयात्रा करीत सर्वत्र फिरू लागले। त्यांचा वेश म्हणजे अंगावर एक फाटकी तुटकी गोधडी आणि हाती एक फुटके मातीचे गाडगे असा होता। त्यामुळे लोक त्यांना गोधडे बुवा किंवा गाडगे बाबा
या नावाने ओळखू लागले. पुढे त्यांचे नाव ते महाराष्ट्रीयन लोकांना परिचित झाले. बाबांचा पोशाख. गाडगे बाबांच्या डोक्यावर शुभ्र चांदीच्या रंगाचे केस, पिंगट डोळे, गोरा रंग, अंगात फाटका पण स्वच्छ शर्ट असायचा. बाबांची शरीरयष्टी जाडजूड धिप्पाड देह होता. नेसायला एक लुंगी, एका पायात कपड्याचा बूट तर दुसऱ्या पाय अनवाणी असायचा. हातात एक काठी आणि एक गाडगे, हात सदा नमस्कारासाठी जोडलेले. त्यांच्याजवळ नेहमी गाडगे असायचे, म्हणून त्यांना लोक गाडगे महाराज म्हणत. वयाच्या 19व्या वर्षी गाडगेबाबांनी घराचा त्याग केला आणि सगळे विश्व हेच आपले घर असे मानून ते वावरू लागले. गावोगाव भजन कीर्तन करत ते फिरू लागले. समाजातील अज्ञान, अंधश्रद्धा, भोळ्या समजुती, अनिष्ट रूढी परंपराबाबत असणारे दोष दूर करण्यासाठी गावोगावी भजन कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचे प्रबोधन केले. भजन कीर्तन उपदेश हाच त्यांचा ध्यास होता. गाडगेबाबांच्या कीर्तनाला 10,000 लोक जमू लागले. त्यांच्या पायावर डोकी ठेवायला लोकांची दिम्मड उडू लागली. ते कुणाला पाया पडू देत नसत. कीर्तन संपले रे संपले की आरतीच्या अगोदर गर्दीतून पळ काढून निघून जात. असे हे आपले संत गाडगे महाराज. जर ही आपल्याला रांगोळी आवडली असेल तर आपण याला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. Please share, like and subscribe. Thanks for watching.